परभणी शहरातील गव्हाणे चौकातील सूर्या ICU हॉस्पिटलमध्ये 2 ऑक्सिजन सिलेंडरचा मोठा स्फोट सदृश आवाज झाला। तसेच ICU मधील व्हेंटिलेटरवरील रुग्णांची ऑक्सिजन पातळी देखील कमी झाली होती। त्यामुळे रुग्णांचा व त्यांच्या नातेवाईकांचा जीव टांगणीला लागला। दरम्यान आवाज झाल्याने रुग्णालयाच्या परिसरामध्ये बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली होती, तर परिसरामध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झालं। हॉस्पिटलमधील सपोर्ट टीमने तत्काळ पुढाकार घेऊन बाधित सिलेंडर बाजूला करून नवीन सिलेंडर बसवले व सर्व यंत्रणा पूर्ववत केली। त्यामुळे रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडला। प्रतिनिधी नामदेव चापकेसह कुमार साळेगावकर, आधार न्यूज, परभणी। मागील 5 वर्षात काय झाला तुमच्या गावचा विकास? खरंच झाला का तुमच्या गावाचा विकास? रस्ते, लाईट, स्वच्छता एवढाच का आपल्या गावचा विकास? खरोखर झाला का विकास की गावाला केले भकास? पुन्हा देणार तुम्ही त्यांना निवडून की दाखवणार घरचा रस्ता? मागील 5 वर्षाचा आढावा घेण्यासाठी येत आहे आधार न्यूज